त्यामुळे फुलाचा आकार तयार होतो.
इथे आपलं हेही फूल पूर्ण झालेलं आहे. आता आपण याला ग्रीन टेप लावून घेऊया. या आधीचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तेही नक्की बघा. अजूनही तुम्हाला जर डुप्लेक्स पेपरपासून फुलं कशी बनवायची, वेगळी फुलं येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अगदी कमी काळात मला चांगला प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. यापुढेही तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.